नमस्कार मित्रांनो, मी निलेश आणि तुम्ही पाहताय नागझरी यूट्यूब चॅनल. आणि आज आमची पुलाव पार्टी आहे. आणि शुभ मता राईस आणायला निघालोय. कुठला यातला घेणार आहेस? यो कुठे गेला? पुलाव साठी पाहिजे आपल्याला. हे कितीला? 110 रुपये किलो. आणि ह्यो 60 रुपये चायनीज मध्ये चालतो की पण पुलाव साठी. यो हे खालचा कुठला आहे रे? तो हैदराबाद बिर्याणी. त्याच्या खालचा म्हणतो मी कुठला. मग बिर्याणी मध्ये कमी आहे. कितीला तू? 80 रुपये. ते आले तिथं जाऊन का उपयोग नाही. कितीला? 70 रुपये. 90 घेऊया. 70 रुपयाला. यो 70 रुपये कुठे नाव रे? मसाला कुठे आहे? तिकडे त्या साईडचा आहे बा. शाही बिर्याणी आहे. पुलाव रुचिरा यात बघायचं पुलाव बिलाव आहे. बिर्याणी पुलाव सगळं येते रुचिरा बघायचं. चिकन बिर्याणी मसाला पुलाव आहे. शाही बिर्याणी काय नाव? आधी इकडे आहेत मग मसाला वरती आहेत मसाला बा. भाताचा मसाला फोडणीचा भाताचा ते आहे. कोण घे चालते चालेल. चालते. आणि हे जाईल कोल्हापूर स्पेशल बिर्याणी मसाला. ॲडव्हर्टाईज राजेशाही लक्षात नाही रे. इथं ठेवलेलं 125 आहे. राईस घेतलाय. ब्लूटूथ आहे की? होय. ते ब्लूटूथ आहे तरी पण याला त्याला नाही. ते घरात आहे ब्लूटूथचं माझं. ब्लूटूथ असं क्लिक करायचं. बस एवढंच काय? नाही मोठं होते ते. खालचा नाही ओपन कर. कुठलं खालचं? लॉक टाकायचं काय? पेटलं की हे काय लागतं? ठीक आहे. माचीस दे. माचीस आहे. पातेलं पुरणार नाही म्हणून आता पातेलं दुसरं आणायला गेलेत ती. तोवर आम्ही कांदा टॅमॅटो कापून ठेवतो. पुलाव बनवायसाठी इथं आम्ही राईस घेतलाय. इथं मसाला आहे, जिरा पावडर, त्यानंतर हे आहे धना पावडर, तेल आहे, वाटाणा आहे, बिर्याणी मसाला म्हणजे पुलाव मसाला, हे टॅमॅटो आहे, बटाटो आहे, कांदा आहे, मिरची आहे, परत इकडं कोथिंबीर आहे, चटणी आहे, ह्यातच मीठ आणि हळद इथं आहे. एवढं सगळं साहित्य. आणि ह्या चुलीवर इथं पुलाव करणार आहे. प्रताप इथं टॅमॅटो कापायला आहे. पातेलं आणलं शुभम. ते काय आणलं शुभम? ते काय रे? सांगा. आणि कांदा पण उभा चिरास. परतच घेऊन आलास. लांबडा असं का पण नकोस. कॅन्सल दे.
त्याला हे लावलं पाहिजे का, माती लावली पाहिजे याला, निघत नाही बाबा काळं. त्या दिवशी काळं झाले. प्रतापनं आता खूप पण कांदा चिरलाय. बरं नाही कापायला आलाय नव्हता देऊ कांदा. शिब्या लाकूड घाल शिब्या. मागच्या साईडने घालती बारक तांदूळ हा त्यात दुय. नाही नाही ह्यात चटणी त्यात दुय. ते भरपूर आहे आपल्याकडे. हरभरा पण लागतोय. हरभरा पण घेतलाय. हॅलो कुठं आहे? त्यात तेल टाकलंय. आणखी दवर भाजून घेते कांदा. यात कांदा टाकलाय. पाठीमागं पुलाव चालू आहे. शुभम पुलाव करायला आणि दीपक आणि प्रताप तेल कमी पडलं म्हणून घरला गेले तेल आणायला. बटाटो टाकला त्यात. मिरच्या पण टाकल्या त्यात. वाटाणा, टोमॅटो, कोथिंबीर आले आणि आम्ही कापड टाका पाहिजे. कोथिंबीर बसते वरण टाकाय चला बस. टाकलेले आहे. पण माहिती अरे हे 10-5 रुपये मिळणार नाही रे. काय जिरा पावडर आहे. जिरा पावडर कमी पडा. राजेशाहीची ॲडव्हर्टाईज झाली. शुभम नाही तिथं. भात आता शिजायला लागलाय. आदर्श पाटील
मी कांदा लिंबू दे. लस्सी. आमची पार्टी पण झाली. आता आम्ही घरला निघाले. पुलाव झाला आणि खाल्ला पण. आणि आता घरला आलोय. तर पुलाव कसा वाटला हे मला तुम्ही सांगा. आणि आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.